Remix. आता जो तुम्ही प्रिव्ह्यू बघितला तशा प्रकारचा व्हिडिओ आहे तो बनवण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर लागणार आहे ते म्हणजे आपला अलाइट मोशन ॲप. तर हे जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर ते असलेली बिटमार्क आणि शेक इफेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जो बिटमार्कचा प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला सिम्पली ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तो तुमच्यासमोर अशा प्रकारे ओपन होऊन जाईल. त्याच्यानंतर सिम्पली ते प्लसच्या आयकॉनवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. अशा प्रकारचं तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे. तर तो ओव्हरले तुम्ही ते ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बिटवरती जायचं आहे, त्या ओव्हरलेवरती क्लिक करायचं आणि इथून अशा प्रकारचा जो ओव्हरले आहे त्याचा उरलेला पार्ट आहे तो कट करून द्यायचा. ओव्हरलेचा उरलेला पार्ट कट करून दिल्यानंतर परत पहिल्या बिटवरती यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती जाऊन मीडियावरती जायचं आहे आणि नंतर परत तुम्हाला अशा प्रकारचं एक PNG दिलेलं आहे. तर PNG तुम्ही ते सिम्पली ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्या PNGला मूव अँड ट्रान्सफरवरती जाऊन थोडंसं अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर त्या PNGला एकदम व्यवस्थितपणे अशा प्रकारे ते ॲडजस्ट करून दिल्यानंतर नेक्स्ट बिटवरती जायचं आहे. नेक्स्ट बिटवरती गेल्यानंतर या लेअरवरती क्लिक करायचं आणि इथून अशा प्रकारे ती जी PNG आहे त्याची जी साईज आहे ती तुम्हाला वाढवून द्यायची आहे. नंतर परत नेक्स्ट बिटवरती जायचं आहे. नेक्स्ट बिटवरती गेल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती जाऊन मीडियावरती जायचं आहे आणि एक इमेज अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर परत नेक्स्टवरती जायचं. नंतर इथून अशा प्रकारचा जो इमेज आहे त्याचा उरलेला पार्ट तुम्हाला ट्रिम करून द्यायचा आहे. तर सेम अशाच प्रकारे बाकी जे ऑल इमेजेस आहेत तुमच्या मॉडेलचे ते सर्व इमेजेस तुम्हाला सर्व एकानंतर एक अशा प्रकारे ते ॲड करायचे आहेत. आपल्या मॉडेलची सर्व इमेजेस ॲड झालेले आहेत तुम्ही बघू शकतात. त्यानंतर आपल्याला यायचं आहे ते आपल्या पहिल्या बिटवरती. पहिल्या बिटवरती आल्यानंतर आता आपण इथे एक PNG ॲड केलेली होती. त्या PNGवरती आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी त्या PNGवर आपल्याला क्लिक करायचं आहे. परत इथे तुम्हाला वरच्या साईडला सर्चमध्ये जायचं आहे आणि नंतर तुम्हाला अशा प्रकारे सिंग नावाचा एक इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे सर्च करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या इफेक्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या अशा प्रकारे स्पीडअप हे तुम्हाला इथे ऑन करून द्यायचं आहे. तर स्पीडअप ऑन केल्यानंतर इथे बॅक घ्यायचं आहे, परत इफेक्टवरती जायचं आहे, ॲड इफेक्टवरती जायचं आहे आणि नंतर परत अशा प्रकारे तुम्हाला इथे ग्लो स्कॅन नावाचा एक इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ग्लो स्कॅनवरती तुम्हाला क्लिक करायचं आणि तिथला हा जो काउंटर स्कॅनचा जो इफेक्ट आहे तो इथे तुम्हाला अशा प्रकारे अप्लाय करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्टचा जो प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करायचा आहे. त्याच्यानंतर ही जी फर्स्ट इमेज आहे त्याच्यावरचा जो इफेक्ट होता तो तुम्हाला कॉपी करायचा आहे. तर हा इफेक्ट कॉपी करण्यासाठी त्या इमेजवरती जायचं, इफेक्टवरती जायचं, 3 डॉटवर जाऊन हा वाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला मेन प्रोजेक्ट ओपन करायचा. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथल्या ज्या काही आपल्या लहान बीट आहेत त्या लहान बीटला हा वाला जो इफेक्ट आहे तो सिम्पली आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. तर इथे तुम्हाला सेकंड इमेजवरती जायचं आहे. सेकंड इमेजवरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे त्या लेअरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे त्या लेअरवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे इफेक्टचं एक ऑप्शन दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे इफेक्टमध्ये जायचं आहे. परत इथे अशा प्रकारे तो जो आपला इफेक्ट आहे त्याला इथे अशा प्रकारे तुम्हाला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर जर तुम्हाला इमेजचा कलर जर नॉर्मल पाहिजे असेल तर इथे तुम्हाला एक चॅनल RGBचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला इथे अशा प्रकारे इथला ऑफ करून द्यायचा आहे. ऑफ केल्यानंतर तुमची जी नॉर्मल इमेज आहे ती नॉर्मल इमेज तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर परत नेक्स्ट इमेजवरती जायचं आहे. सेम अशाच प्रकारे हा वाला जो आपला फर्स्टवाला इफेक्ट आहे तो इथे आपल्याला अप्लाय करून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथल्या ज्या काही सर्व आपल्या अशा प्रकारच्या लहान बीटच्या इमेज आहेत त्यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ज्या काही अशा प्रकारच्या मोठ्या साईजच्या इमेजेस आहेत त्यांना आपल्याला यावेळेस इग्नोर करून द्यायचं आहे. म्हणजे त्या इमेजवरती हा वाला जो इफेक्ट आहे तो आपल्याला इथे अप्लाय करून द्यायचा नाही आहे. इथले जे ते लास्ट इमेजवरती आपण तोच आपला जो फर्स्टवाला इफेक्ट आहे तो पेस्ट करून दिलेला आहे. त्याच्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो आपल्याला परत ओपन करायचा आहे. त्याच्यानंतर ही जी सेकंड इमेज आहे त्याच्यावरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. तर तो इफेक्ट कॉपी करण्यासाठी त्या इमेजवरती जायचं, इफेक्टवरती जायचं, त्याच्यानंतर 3 डॉटवरती जाऊन हा वाला जो आपला सेकंडवाला इफेक्ट आहे तो अशा प्रकारे इथून कॉपी करून घ्यायचा आहे. आपला मेन प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता आपण इग्नोर केलेल्या ज्या ज्या इमेजेस होत्या मोठ्या साईजच्या
त्या मोठ्या साईजच्या इमेजवरती आपला हा जो इफेक्ट आहे तो सिम्पली आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे पुढे जायचं आहे. खालच्या साईडला परत आपल्या इमेजच्या साईडने स्लाईड करायचं आहे आणि अशा प्रकारच्या ज्या काही आपल्या मोठ्या बीटच्या इमेज आहेत त्यांच्यावरती हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी त्या इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जायचं, त्याच्यानंतर परत 3 डॉटवरती जाऊन हा वाला जो आपला इफेक्ट आहे तो अशा प्रकारे तुम्हाला इथून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर इथे परत पुढे जी आपली नेक्स्ट असल्या प्रकारची मोठ्या साईजची जी इमेज आहे त्या मोठ्या साईजच्या इमेजला हा वाला जो आपला इफेक्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे पेस्ट करून द्यायचा आहे. लास्ट बीटलाही आपण आपला जो लास्टवाला इफेक्ट आहे तो अशा प्रकारे इथे सिम्पली पेस्ट करून दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला यायचं आहे पहिल्या बीटवरती आल्यानंतर इथे जे प्लसचा आयकॉन आहे त्या प्लसच्या आयकॉनवरती आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. तर इथे मीडियावरती गेल्यानंतर पुढच्या साईडला जायचं आहे. त्याच्यानंतर जो काही तुमचा लोगो असेल तो लोगो तुम्ही इथे सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या लोगोला मूव अँड ट्रान्सफरवरती जाऊन एकदम परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचं आहे. लोगोला परफेक्टली ॲडजस्ट करून दिल्यानंतर त्याच्यानंतर परत मूव अँड ट्रान्सफरवरती जायचं आहे आणि त्या लोगोला अशा प्रकारे इथे एका कोपऱ्यामध्ये साईडला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर एंडिंगपर्यंत यायचं आहे. तरी ते अशा प्रकारे एंडिंगपर्यंत तुम्ही आल्यानंतर बघू शकतात. लोगोच्या लेअरवरती जायचं आहे. त्याच्यानंतर त्या लेअरवरती गेल्यानंतर इथून अशा प्रकारे पूर्ण त्याचे लोगो आहे त्याची जी साईज आहे ती तुम्हाला वाढवून द्यायची आहे. त्याच्यानंतर वरच्या साईडला एक तुम्हाला शेअरचं ऑप्शन दिसत असेल तर शेअरवरती तुम्हाला जायचं आहे आणि हा जो आपला व्हिडिओ आहे त्याला सिम्पली इथे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.